वलप आणि कानपोली परिसरातील सोसायटीमधील रहिवाशांना असणाऱ्या समस्यांबाबत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा मेळावा भाजपचे उत्तरायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेणार असल्याची ग्वाही दिली आहे. पनवेल तालुक्यातील कानपोली आणि वलप येथील सोसायट्यांमधील नागरिकांना पाणी, बससेवा, घंटागाडी, स्मशानभूमी, शाळा आणि आरोग्यसेवा यासारख्या भेडसावणाऱ्या समस्या जाणून घेण्यासाठी वलप कानपोली हद्दीमधील सोसायटीतील रहिवाशांशी जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित रहिवाशांनी आपल्या समस्या उपस्थित मान्यवरांसमोर मांडल्या. या जनसंवाद मेळाव्याला भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत, भाजप नेते एकनाथ देशेकर, वलपचे माजी उपसरपंच जे के पाटील, वलप अध्यक्ष प्रभाकर पाटील, बूथ अध्यक्ष चंद्रकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य ज्योत्सना पाटील, सदस्य नवनाथ खुटारकर, संजोग पाटील, सम्राट पाटील, भरत पाटील, अंकुश पाटील, परेश पाटील, राजेश पाटील, प्रतीक पाटील, जगन्नाथ पाटील, स्वामी पाटील, प्रताप पाटील, मोतीराम पाटील, वसंत पाटील, अनिल पाटील, बाळकृष्ण पाटील, राजेश पाटील, उमेश पाटील यांच्यासह ग्रीनवूड फेज 1, फेज 2, कल्पवृक्ष, बालाजी रेसिडेन्सी, समृद्धी व श्री कॉम्प्लेक्समधील रहिवासी उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या बाबतीत भारतीय जनता पार्टी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील असा विश्वास नागरिकांना दिला. आम्ही भाजपचे आहोत हे सांगण्यासाठी नरेंद्र मोदींच्या रूपानं एक खणखणीत नाणं हे आज या ठिकाणी आहे की ज्यांच्या नावावरती आज संपूर्ण देश हा अभिमानानं आज या ठिकाणी एकवटलेला आहे. आणि आपण पाहतोय की जिथे आपल्या देशामधले विद्यार्थी हजारांच्या संख्येनं युक्रेनमध्ये अडकले त्या युद्धभूमीमध्ये देखील आम्ही विनंती करतो, आम्ही म्हणजे भारत देश विनंती करतो आणि त्यांच्यावर आक्रमण करणारा रशिया हा आपल्या देशातल्या विद्यार्थ्यांना सुरक्षितपणानं बाहेर काढण्यासाठी 6 तास युद्धविराम करतो, युद्ध करायचं थांबवतो. ही ताकद आपल्या देशाची जर आज निर्माण झाली आहे तर त्याच्या पाठीमागचं एक नाव हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, आपल्याला सगळ्यांना त्यांचा अभिमान असेल की आज ते या देशाचं नेतृत्व करत आहेत. ऑफिसमध्ये भरपूर गोंगाट केला, त्याने आला सांगितलं कोणीतरी दादागिरी करतो. आम्ही ताबडतोब सांगला तुम्ही पोलीस स्टेशनला जा. मी सिनियर PI डौंडकर साहेबांना फोन केला आणि ताबडतोब त्यांच्यावर केस दाखल, गुन्हा दाखल केला. आपण जर हिंमत ठेवली, तुम्ही मोदींच्या पक्षामध्ये आहात, कुठल्या पक्षामध्ये राहणार आहात? सर्वांनी मोदीच्या पक्षात राहणार आहात ना तुम्ही? मग जे जे काय आहे, ज्या ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत या सर्व सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं आमदार प्रशांत ठाकूर साहेब आणि आम्ही जे सर्व कार्यकर्ते मंडळी आहोत ही सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. फक्त तुम्ही हिंमत ठेवली पाहिजे, घाबरायचं नाही. तुम्ही एवढे जण असले तर कोण हिंमत, कोणाची हिंमत लागली? फक्त तुमची एकी झाली पाहिजे आणि एकी सर्व गोष्टींसाठी झाली पाहिजे. ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व कॉमन मागण्या तुमच्या प्रत्येक सोसायटीच्या आहेत. या साहेबांनी सगळं सोडवण्याचा प्रयत्न नक्की का? आमचं काम नेहमी हेच असतं. कारण तर ज्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत यांनी आज या कोरोनाच्या काळामध्ये बघितलं असं 80 कोटी लोकांना अन्नधान्य मोफत वाटप केलं, असे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत. इथं देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने काम करणारे आपले प्रशांत ठाकूर साहेब आहेत. हे आपल्या या सोसायटीचं काम आमच्या पनवेल उरण तालुक्यामध्ये आम्ही कामं करत असतो, सर्व गावामध्ये कामं केलेली आहेत.